Hello everyone, my name is Shital. In today's video, we are going to learn how to talk about periods in English. आपण आपल्या periods बद्दल इंग्लिश मध्ये कसं बोलू शकतो ते आपण आजच्या व्हिडिओ मध्ये बघणार आहोत. So this is very special lesson for all the ladies out there. And if you are man, you can watch this too. You might learn something. एका लहानशा मुलीपासून तर एका तरुणीपर्यंतचा जो प्रवास असतो तो खूप रंजक असतो. आपल्याकडे असे खूप सारे विषय असतात ज्यावर बोलणं खूप महत्त्वाचं असतं, पण आपण मात्र हा काय बोलायचा विषय का असं बोलून मात्र त्यावर बोलणं टाळत असतो. त्यामुळेच अशा विषयांना अनेक गैरसमजांनी ग्रासलेलं असतं. त्यापैकीच एक खरं तर या विषयावर सतत चर्चा व्हायला हवी तो विषय म्हणजे मासिक पाळी. आपल्यापैकी जवळजवळ सर्वांनी आणि नक्कीच सर्वच मुलींनी हा अनुभव घेतला असणार. शाळेत असताना साधारण 7वी किंवा 8वी मध्ये अचानक मुलांना वर्गाच्या बाहेर काढलं जायचं किंवा त्यांना खेळायला पाठवलं जायचं आणि त्यानंतर मुलींना सेक्स एज्युकेशन विषयी माहिती दिली जायची किंवा सेक्स एज्युकेशनचा क्लास घेतला जायचा. अर्थातच याबद्दल खुलेपणाने किंवा मोकळेपणाने बोलणं नाही, सारं कसं शांत शांत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्लिश मध्ये पिरियड्स विषयी कसं बोलायचं ते शिकणार आहोत. तर हा व्हिडिओ फक्त लेडीज साठी नाही तर जेंटलमॅन तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ नक्की बघा, कारण तुमच्या आयुष्यात सुद्धा एखादी स्त्री असू शकते आणि तुम्ही या व्हिडिओ बघून किंवा तुम्ही ह्या व्हिडिओ नंतर तिला गाईड करू शकता किंवा तिला शिकवू शकता. या विषयाला टॅबू समजला जातो. टॅबू म्हणजे ज्याविषयी आपण डायरेक्टली बोलत नाही ते, पण आता तरी थोडं नॉर्मल झालाय. प्रत्येक मुलीला तिच्या पहिल्या पिरियड्स येण्याआधी पिरियड्स बद्दल माहिती असायलाच हवी. ज्यांना माहिती नसते त्यांचा जेव्हा पहिला पिरियड येतो तेव्हा ते पूर्णपणे गोंधळून जातात. एवढा त्रास होतो, त्रास सहन होत नाही, आपला जीव निघतो की काय असं त्यांना वाटायला लागतं. म्हणून आपल्या मुलींना हे शिक्षण देणं खूप गरजेचं आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सांगणार नाहीये. आपण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त काही सेंटेन्सेस बघणार आहोत जे आपण पिरियड्स विषयी बोलताना यूज करू शकतो. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पण जर तुम्हाला तुमच्या मुलींबद्दल पिरियड्स विषयी कसं बोलायचं किंवा पिरियडची अधिक माहिती हवी असेल तर मला ते कॉमेंट करून नक्की कळवा, म्हणजे मला समजेल की तुम्हाला त्याविषयी माहिती हवी आणि आपण त्यावरती नक्की व्हिडिओ बनवू. खूप मुली क्युरियस आहेत हे जाणून घेण्यासाठी की आपले जेव्हा पिरियड्स आलेले असतात तेव्हा इंग्लिश मध्ये त्याविषयी कसं बोलायचं किंवा आपल्या ऑफिसमध्ये जर आपल्याला लिव्ह घ्यायची असेल तर त्याविषयी आपल्या बॉसला कसं सांगायचं. तर माझं फक्त एवढं एकच सांगणं आहे, तुम्ही पिरियड्स विषयी त्याच पद्धतीने बोला ज्या पद्धतीने आपण आपली एखादी सिकनेस विषयी आपल्या एखाद्या आजाराविषयी बोलत असतो. चला तर मग बघूया आजचा व्हिडिओ. तर जेव्हा आपण बोलत असतो की माझी पाळी आली आहे तर तेव्हा आपण इंग्लिश मध्ये बोलू शकतो I have my period किंवा I got my period. ओके, किंवा I am on my period. पण जर हेच आपल्याला इनडायरेक्ट वे मध्ये बोलायचं असेल तर आपण बोलू शकतो इट्स माय टाइम ऑफ द मंथ. आपण मराठीमध्ये सुद्धा खूप इनडायरेक्ट वे मध्ये बोलत असतो, खूप वेगवेगळे शब्द वापरत असतो. तसंच इंग्लिश मध्ये जर तुम्हाला इनडायरेक्ट वे मध्ये बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकतात इट्स माय टाइम ऑफ द मंथ. त्याचप्रमाणे इंग्लिश मध्ये पिरियड्स विषयी काही स्लँग आहेत किंवा इडियम्स तुम्ही म्हणू शकता. तेव्हा तुम्ही बोलू शकता, तुम्हाला जर म्हणायचं असेल इट्स माय टाइम ऑफ द मंथ तर तुम्ही बोलू शकतात आय एम ऑन रॅग किंवा आय हॅव्हिंग ग्रेट टाइम. ब्लड जात असतं म्हणून हॅव्हिंग ग्रेट टाइम. अशा पद्धतीने तुम्ही इनडायरेक्ट वे मध्ये सुद्धा बोलू शकतात. आपल्याला जर म्हणायचं असेल की मला वाटतं माझी पाळी आली आहे तर तुम्ही बोलू शकता आय थिंक आय एम गेटिंग माय पिरियड. आता आपण बघणार आहोत PMS. PMS म्हणजे प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोम. म्हणजे आपल्याला जेव्हा पाळी यायच्या आधी जो त्रास होत असतो, कुणाचा मूड चेंज होत असतो, त्याला इंग्लिश मध्ये म्हणतात मूड स्विंग्स, किंवा कुणाला हेडॅक होत असतो, कुणाचं बॅक पेन होत असतात, तर त्याला त्या प्रकारच्या सिम्पटम्सला म्हणतात प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोम. जेव्हा आपल्याला असा त्रास जाणवतो तेव्हा आपल्याला समजतं की आता आपले पिरियड्स येतील तर तेव्हा तुम्ही बोलू शकतात आय एम PMSing, राईट. त्यानंतर जेव्हा पिरियड आल्यानंतर आपल्याला जो त्रास होत असतो तेव्हा आपल्याला मूड स्विंग्स असतो, म्हणजे आपला मूड चेंज होत असतो वारंवार. त्याच्यानंतर जेव्हा आपले पिरियड येतात तेव्हा जे आपल्याला त्रास होतो, सिम्पटम्स होतात ते असतात ओव्हर इमोशनल आपल्याला फील होतो, खूप सॅड वाटतं, आपला मूड सारखा चेंज होत असतो. तर अशा प्रकारचे सिम्पटम्स आपल्याला येत असतात. जेव्हा आपला पिरियड येत असतो, आपल्याला त्रास होत असतो तेव्हा तुम्ही सांगू शकतात आय हॅव क्रॅम्प्स.
म्हणजे मला त्रास होत आहे किंवा मला पेन होत आहे, तेव्हा तुम्ही बोलू शकतात आय हॅव क्रॅम्प्स. तर आतापर्यंत आपण बघितलं इनफॉर्मल वेज मध्ये कसं बोलायचं ते. पण समजा जर आपण डॉक्टर व्हिजिट केली, डॉक्टर कशा प्रकारे आपल्यासोबत बोलतील किंवा आपण डॉक्टरांना कशा प्रकारे सांगू शकतो, फॉर्मल वर्ड जो आहे तो पिरियड्सला आहे मेन्स्ट्रुएशन. तर तुम्हाला जर बोलायचं असेल आय एम हॅव्हिंग माय पिरियड, तर तुम्ही बोलू शकता आय एम मेन्स्ट्रुएटिंग, राईट. त्याच्यानंतर जर डॉक्टर तुम्हाला विचारत असतील तुमचे आता पिरियड आहेत का, तर डॉक्टर तुम्हाला विचारेल आर यू करंटली मेन्स्ट्रुएटिंग. त्याच्यानंतर तुम्हाला कोणाला विचारायचं असेल किंवा कुणी तुम्हाला विचारलं तर विचारेल डू यू हॅव पिरियड नाऊ, तुमचे आता पिरियड आलेले आहेत का, तर ते विचारायचं जर असेल तर बोलू शकतात डू यू हॅव पिरियड नाऊ, राईट. त्याच्यानंतर आपल्याला विचारायचं असेल तर किंवा डॉक्टरांना विचारायचं असेल की तुमची लास्ट डेट पिरियडची काय होती, तर ते विचारू शकतात व्हॉट्स द डेट ऑफ द लास्ट पिरियड. या प्रकारे असे सेंटेन्स तुम्ही यूज करू शकतात. जर डॉक्टरांनी आपल्याला विचारलं पिरियडची लास्ट डेट आणि आपल्या लक्षात नसेल किंवा तुमच्या लक्षात राहत नसेल, तर त्यासाठी आजकाल खूप सारे ऍप्लिकेशन्स आहेत, पिरियड ट्रॅक ऍप्लिकेशन, ते तुम्ही डाउनलोड करू शकता. तर आता आपण शिकलो इंग्लिशमध्ये पिरियड्स विषयी कसं बोलायचं, कुठले सेंटेन्स केव्हा यूज करायचे ते. त्याचप्रमाणे आपण जेव्हा पिरियड्समध्ये जे प्रोडक्ट यूज करत असतो, पॅड, कप्स, त्यांना इंग्लिशमध्ये फेमिनाईन हायजीन प्रोडक्ट्स असे म्हटले जाते. आय होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला अजून पिरियड्स विषयी माहिती हवी असेल, कुठले प्रोडक्ट यूज करायचे, कुठले प्रोडक्ट सेफ आहेत, किंवा तुमच्या मुलींना पिरियड्स विषयी कसं शिकवायचं किंवा त्यांच्या पहिल्या पिरियड्स यायच्या आधी त्यांना पिरियड्स विषयी कशी माहिती द्यायची, याबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला कॉमेंट करून नक्की कळवा, म्हणजे आपण त्याबद्दल सुद्धा व्हिडिओ बनवू. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. खूप खूप धन्यवाद.